So the next disease we are going to start is filariasis or elephantiasis. Now, filariasis is caused by thread-like worm or a nematode. Now, these nematode parasites are transported from person to person via the mosquito bite, and filariasis can be divided into three subtypes as lymphatic filariasis, subcutaneous filariasis, example of that is lau, and Mansonella species, and third type is the serious or the abdominal cavity filariasis, example is the Mansonella species. Now first we will start with the lymphatic filariasis or elephantiasis. Now this is caused by the worm Wuchereria bronchofti or Brugia malai or Brugia timori. Okay, एलिफंटासिस किंवा फिलॅरिएसिस म्हणजे हत्तीसारखा पाय पाय सुजतो. सो हा जो फिलॅरिएसिस आहे एक थ्रेडसारख्या वर्म जो निमॅटोड आहे त्यांनी होतो. आता हा जो निमॅटोड पॅरासाईट आहे तो एका पर्सनपासून दुसऱ्या पर्सनपर्यंत मच्छर चावल्याने ट्रान्सफर होतो किंवा ट्रान्सपोर्ट होतो. फिलॅरिएसिसचे 3 सबटाईप्स आहेत. एक आहे लिम्फॅटिक फिलॅरिएसिस, दुसरा आहे सबक्युटेनियस फिलॅरिएसिस ज्याचं एक्झाम्पल आहे लाओ मान्सोनेला स्पीशीज, आणि तिसरं आहे सिरस किंवा ॲब्डॉमिनल कॅव्हिटी फिलॅरिएसिस, त्याचं एक्झाम्पल आहे मान्सोनेला स्पीशीज. लिम्फॅटिक फिलॅरिएसिस किंवा एलिफंटियासिस हा वुचेरेरिया ब्रॉन्कॉफ्टी, देन ब्रुगिया मलाई आणि ब्रुगिया टिमोरी यांनी होतं. देन द साइन्स अँड सिम्पटम्स आर edema with thickening of the skin and the underlying tissue. Wuchereria bronchofti affects the legs, arms, breast and the scrotum. And in lymphatic filariasis, the worm will infect the lymphatic system and it will cause the enlargement of the lymph vessels and the nodes, and this is called as elephantiasis. That is, the limbs are swollen like the legs of the elephant. Then lymphoedema, that is accumulation of lymph fluid in the tissue, will cause the swelling of the limbs. ओके, यांचे जी लक्षणं काय आहेत तर ओडिमा असेल किंवा एडिमा असेल स्किनमध्ये आणि त्याच्या खालच्या टिश्यूमध्ये. उचेरिरिया ब्रॉन्कॉफ्टी नेहमी हातांना जे आर्म्स आहेत आपले त्यांना लेग्सला, ब्रेस्टला आणि स्क्रॉटमला इफेक्ट करतात. लिम्फॅटिक फिलॅरियासिसमध्ये जे वर्म्स आहेत ते लिम्फॅटिक सिस्टमला इन्फेक्ट करतात आणि त्यामुळे लिम्फ वेसल्स आणि जे लिम्फ नोड्स आहेत यांचं एनलार्जमेंट होतं आणि याला म्हणतो आपण लिम्फॅटियासिस एलिफंटासिस. दॅट इज यामध्ये जे लिम्स आहेत म्हणजे पाय जे आहेत ते हत्तीच्या पायासारखे मोठे होतात आणि म्हणून याला आपण हत्तीरोग पण म्हणतो. लिम्फॅडिमिया म्हणजेच लिम्फ फ्लुइड हे टिश्यूमध्ये ॲक्युम्युलेट होतं आणि त्याच्यामुळे स्वेलिंग येते. ओके, देन हायड्रोसील, दॅट इज द टेस्टिस, दे आर एनलार्ज ड्यू टू द ॲक्युम्युलेशन ऑफ लिम्फॅटिक फ्लुइड इन दी टेस्टिस. ओके, म्हणजे यामध्ये हायड्रोसील होतं, टेस्टिस मोठ्या होतात कारण लिम्फॅटिक फ्लुइड हा टेस्टिसमध्ये ॲक्युम्युलेट होतो. आता यांचं आपण मोड ऑफ ट्रान्समिशन बघूया. Wuchereria bronchofti is transmitted by human body to human body by the female Culex mosquito, and the larva escape the mosquito body and arrive on the human skin. They penetrate the skin and undergo 2 moltings before they become adults, and then they settle in the lymphatic system. Incubation period can be as long as 8 to 16 months. म्हणजे आता हे ट्रान्समिशन कसं होतं. वुचेरिरिया ब्रॉन्कॉफ्टी हा ह्युमन बॉडीमध्ये फिमेल क्युलेक्स मॉस्किटोने ट्रान्समिट होतो. आता हा जो मॉस्किटोच्या बॉडीवर जो असलेला लार्वा आहे तो निसटून आपल्या ह्युमन स्किनच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो आणि स्किनमध्ये आल्यानंतर तो पेनिट्रेट होतो आपल्या स्किनमध्ये आणि मग नंतर आतमध्ये तो 2 मोल्टिंग त्याचे होतात. त्या ॲडल्ट्स बनायच्या आधी त्याच्यामध्ये 2 मोल्टिंग होतात. ओके, आणि मग नंतर हे जे त्याच्या लार्वे आहेत ते आपल्या लिम्फॅटिक सिस्टममध्ये सेटल होतात
आणि इन्क्युबेशन पिरियड म्हणजे जवळजवळ 8 ते 16 महिने, म्हणजे एकदा का गेल्यानंतर 8 महिन्याने किंवा 16 महिन्याने ती आपल्याला लक्षणं दिसू शकतात. नाव डायग्नोसिस अँड ट्रीटमेंट इज यूज ऑफ डायइथाइल carbamazine citrate twice a day for 3 weeks and thereafter for 5 days every 6 months is effective against the filarial worms. म्हणजेच डायइथाइल कार्बामाझाइन सिट्रेट 2 वेळेला 3 आठवडे घ्यायचे आणि त्यानंतर प्रत्येक 6 महिन्यांनी 5 दिवस ओके असं हे फिलॅरियल वर्मसाठी आपण घेऊ शकतो. प्रिव्हेंशन अँड कंट्रोल अवॉइड मॉस्किटो बाईट बाय यूजिंग मॉस्किटो नेट्स अँड इन्सेक्ट रिपेलेंट्स अँड इरॅडिकेशन ऑफ मॉस्किटोज इज एसेन्शियल फॉर कंट्रोल ऑफ फिलॅरिएसिस. मॉस्किटो चावू नये किंवा मच्छर चावू नये याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी आपण मच्छरदाणी आणि इन्सेक्ट रिपेलेंट वापरू शकतो. त्यानंतर मॉस्किटो जर आपण इरॅडिकेट केले म्हणजे मॉस्किटोनं जर संपवून टाकलं तर फिलॅरिएसिस कंट्रोलमध्ये येते. ओके, आता आपण याची जी मोड ऑफ ट्रान्समिशन आहे ते व्यवस्थित बघूया. बघा, पहिल्यांदा जे लार्वे आहेत, ओके, पहिल्यांदा आपण बघूया. मॉस्किटोनी एखाद्या व्यक्तीची ब्लड मील घेतली म्हणजे ब्लड जर चोखून घेतलं तर जी लार्वा L3 लार्वा जो आहे तो आपल्या स्किनच्या थ्रू आतमध्ये इन्फेक्टिव्ह स्टेज येते, ते आतमध्ये येणार. आपल्या ॲडल्टमध्ये आल्यानंतर ह्युमनमध्ये काय होणार, त्यांचा जो ॲडल्ट आहे लिम्फॅटिक सिस्टममध्ये जाईल. ओके, लिम्फॅटिक सिस्टममध्ये गेल्यानंतर ॲडल्ट्स जे आहेत त्याच्या भोवती एक शीट तयार करतील आणि याला म्हणतो आपण मायक्रोफिलेरिये. आता या मायक्रोफिलेरिया आपल्या लिम्फ वेसल्समध्ये आणि ब्लडच्या चॅनल्समध्ये पेनिट्रेट किंवा मायग्रेट करतील आणि त्यानंतर बाकी ही जी डायग्नॉस्टिक स्टेज आहे, जर डायग्नोज केलं तर डायग्नोज होतं. ओके, त्यानंतर जर आपल्या स्किन्स जे आहे, स्किनच्या खाली जी लेअर आहे तिथे हे मॉस्किटो राहणार. आता परत जर एखाद्या दुसऱ्या मॉस्किटोने जर ब्लड इंजेस्ट केलं तर म्हणजे चावला क्युलेक्स जातीची फिमेल मॉस्किटो, तर त्याच्या ब्लडमध्ये हे जे मायक्रोफिलॅरिये आहेत ते जातील. ओके, आणि मग हे मायक्रोफिलेरिये मॉस्किटोच्या मिडगटमध्ये पेनिट्रेट करतील आणि मग तिथून ते त्याच्या थोरॅसिक मसल्समध्ये मायग्रेट करतील. त्यानंतर हे मॉस्किटो जे L1 लार्वा आहेत ते आपल्या स्किनमध्ये काय करणार, 2 त्याचे मोल्टिंग होणार आणि त्याचं रूपांतर L3मध्ये होणार. ओके, आणि मग हे जे आहे ते मॉस्किटोच्या हेडमध्ये आणि मॉस्किटोच्या प्रोबोसिसमध्ये येणार आणि पुन्हा जर तो मॉस्किटो आपल्याला चावला दुसरा, ओके, सो दुसऱ्या व्यक्तीला चावला तर तिथून ते ट्रान्समिशन होणार. सो अशा रीतीने यांचं ट्रान्समिशन होत राहणार. ओके, नाव द नेक्स्ट डिसीज इज द टायफॉइड. This is an acute infection of the intestine and it is caused by Salmonella typhi. It is a gram-negative bacteria which is found in the intestinal lumen of the infected person. Pathogenicity is due to the O antigen, which is a lipopolysaccharide LPS present on the surface coat. Okay, the flagella of this Salmonella typhi contains the H antigen. टायफॉईड हा एक इंटेस्टाईनचा ॲक्यूट इन्फेक्शन आहे जो साल्मोनेला टायफीनी होतो. हा एक ग्राम नेगेटिव्ह बॅक्टेरिया आहे जो इन्फेक्टेड पर्सनच्या इंटेस्टाईनच्या ल्युमेनमध्ये मिळतो आणि पॅथोजेनिसिटी ही ओ अँटीजननी होते. ओ अँटीजन हा एक लायपोपॉलिसॅकराइड आहे जो त्याच्या सरफेसवर असणार आहे आणि बॅक्टेरियाच्या सरफेसवर आणि त्याच्या फ्लॅजिलामध्ये एच अँटीजन असेल. नाव वी विल सी द साइन्स अँड सिम्टम्स.
prolonged fever as high as 104 degree Fahrenheit, general nausea, fatigue, headache, abdominal pain, constipation or diarrhea, rose-colored rashes on the skin, white coat on the tongue, then cough, anorexia, that is loss of appetite, if not treated, breathlessness and irregular heartbeats and hemorrhage can occur. म्हणजे खूप दिवस ताप असेल, ताप खूप जास्त असेल, 105 डिग्री फॅरेनहाईट असू शकतो, मळमळ असेल, डोकेदुखी असेल, चक्कर असेल, त्यानंतर पोटामध्ये दुखेल किंवा केव्हा तरी कॉन्स्टिपेशन असेल किंवा लूज मोशन्स होतील, स्किनच्या वर लाल कलरचे किंवा गुलाबी कलरचे रॅशेस येतील, जिभेवर व्हाईट कलरचं कोटिंग येऊ शकतं, खोकला असेल, जेवण बाकी जाणार नाही, दॅट इज ॲनोरेक्झिया. त्याच्यानंतर जर आपण यांना औषध व्यवस्थित लगेच केलं नाही तर त्या व्यक्तीला श्वासाचा प्रॉब्लेम होईल, म्हणजेच त्याला शॉर्ट ऑफ ब्रेथ होईल, नंतर हार्टबीट्स त्याचे इरेग्युलर होऊ शकतात आणि रक्तस्राव पण होऊ शकतं. नाउ मोड ऑफ ट्रान्समिशन, it is a food and waterborne disease. Then insects like housefly and cockroaches feeding on the fecal matter may transfer the bacteria to the food material. Poor hygienic habits and poor sanitization are also responsible for the spread of the typhoid. आता हा एक पाण्याच्या आणि जेवणाच्या थ्रू होणारा आजार आहे, कंटॅमिनेटेड फूड आणि वॉटरच्या थ्रू. जे इन्सेक्ट्स आहेत जसं माशी आणि कॉक्रोच, जे विष्ठेवर फीड करतं किंवा विष्ठा खाते, त्याच्यामुळे हे जे बॅक्टेरिया आहेत ते जेवणावर येऊ शकतात. जर हायजिनिक कंडिशन्स पुअर असतील किंवा पुअर सॅनिटेशन असेल तर टायफॉईड लवकर स्प्रेड होतो. ओके, नाव वी विल सी द डायग्नोसिस अँड द ट्रीटमेंट. So Vidal test, it is used for the diagnosis of typhoid, and treatment of typhoid involves surgical removal of the gallbladder in severe cases. Antibiotics like chloromazepine is always helpful treatment. Vidal test ही केली जाते ज्याच्याने टायफॉईडचं डायग्नोसिस केलं जातं, आणि ट्रीटमेंटसाठी जर सिव्हिअर केसमध्ये जो गालब्लॅडर आहे तो काढून टाकावा लागतो, आणि क्लोरोमायसिटिनसारखे अँटीबायोटिक काम करतात. Okay, for prevention of typhoid, WHO has recommended 2 vaccines as oral TY21A vaccine and injectable typhoid polysaccharide vaccine, which are sold as Typhim VI and Typhirex. Okay, म्हणजे WHOने टायफॉईडच्या प्रिव्हेन्शनसाठी 2 वॅक्सिन्स सांगितलेत. एक जी तोंडाद्वारे घेतली जाते ती आहे TY21A वॅक्सिन, आणि इंजेक्शनद्वारे जी घेतली जाते ती आहे टायफॉईड पॉलिसॅकराइड वॅक्सिन. जी आता तोंडाद्वारे घेतली जाते तिला आपण टायफिम VI म्हणतो, आणि दुसरी जी आहे इंजेक्शनच्या टायफिरेक्स ही आहे. ओके, सो हे स्ट्रक्चर आहे साल्मोनेला टायफीचं. त्याच्यावर एक कॅप्सूल असणार आहे ज्याच्यामध्ये K अँटीजन असतं किंवा V1 इन साल्मोनेला असतं, आणि एक O अँटीजन असतो सोमॅटिक, किंवा हा सेल वॉल अँटीजन आहे, आणि फ्लॅजिलावर H अँटीजन आहे. याचबरोबर आता थांबूया आपण आणि पुढचं नंतर बघू.